भिवंडी मधून मोठी तसंच धक्कादायक बातमी आहे. भिवंडी मध्ये गादी कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोरोना पासून बचाव करणारी गादीची जाहिरात या कंपनीने केलेली आहे. नारपोली पोलीस ठाण्यात सध्या गुन्हा दाखल करण्यात आलाय. समाजाची दिशाभूल केल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरिहंत मॅट्रेस या कंपनीवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरिहंत मॅट्रेस असं या कंपनीचं नाव आहे. कोरोना पासून बचाव करणाऱ्या गादीची जाहिरात या कंपनीने केलेली आहे. त्यामुळे नारपोली पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनीष गायकवाड. मनीष, काय अपडेट? नक्कीच, भिवंडीत एक धक्कादायक असा प्रकार उघडकीस झालेला आहे. अरिहंत मॅट्रेस असं एका कंपनीचं नाव आहे. या कंपनीमध्ये कोरोना पासून बचावासाठी एका गादी तयार करण्यात, या गादीचं नाव त्यांनी ठेवलं आहे आणि कुठेतरी समाजाची दिशाभूल करण्यासाठी ही गाडी तयार करण्यात आली आणि खोटी जाहिरात करून स्वतःच कुठेतरी फायदा करण्यासाठी यांनी एक प्रयत्न केला होता. पण याच्या विरोधात प्राथमिक आरोग्य केंद्र डावखर सर यांनी नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे व आता पुढची प्रोसिजर सुरू आहे. स्वागता मनीष, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर भिवंडीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. भिवंडीत एका गादी कंपनी विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोरोनापासून बचाव करणाऱ्या गादीची या कंपनीने जाहिरात केलेली आहे. अरिहंत मॅट्रेस असं या कंपनीचं नाव आहे.